पोटभर नाश्ता केला या बरोबर कसा गेला गोव्यात तिला करणार नव्हता सुधरा नाही 2-4 दिवस. हॉटेल मस्त सगळी सोय बाबल्याची सगळी सोय बाबल्यावर एक बटन दाबल्यावर बागला ती वस्तू गरम पाणी आंघोळी आणि माणूस दारातच डायरेक्ट घेऊन ये. या चांगलं नाही तरी तो घेऊन ये. साहेब शेट आहेत ना जाऊ. मस्तपैकी एक लॉक करून येईल ना खोलताना मारणारच पानं आणूचं लागणार त्यांना. गरम पाणी येत नव्हता मग शेवटी त्या लावले मुटको तर गरम सरसरावून जाईल कडकडीत आगीरके आणखी 15 मिनिटं आंघोळ केलं. सांगते तुका दाबलं इथं आणि पुन्हा थंड पाणी थंड गरम येई नाही ना मुटकोच मारलं त्या उतरत जाऊन राहूला. माझ्या वांगड चल ना गो म्हणजे साथ चल ना गो माका वडीत नेत होता गो गो. भात पण या बघा भात पिकला कापूक माणसा कोण नाही ही बघा यांका घेऊन इलय टोपी बिपी घालून दोघांका. वाढवी पड अशी अशी पड जाऊ तू वाक ना तिच्याकडे पटकन त्याच्यात घे जवळ अजून कमरेचं पोके काय थँगाच्या काय करते. काय करेल मला खा नाही खाऊचं नाही लावायचंय तुला सांग ना. अरे 5 मिनिटात गंमत बघत या ये हे बघा हे बघा हे बघा हे बघा आलेले आलेले डिस्किया डिस्किया जॉन्सन बेबी पोचायला अरे लावणार का डिस्किया लाव ना पटकन असं टूक केलंच ती झाला रडला ना. तर नमस्कार मित्रांनो. तर सकाळी सकाळी गुड मॉर्निंग शुभ सकाळ करा नाही तर म्हणजे गोव्यातून गुड मॉर्निंग म्हणायला लागेल शुभ सकाळ. तर मित्रांनो आत्ता 3रा दिवस आहे आणि आत्ता आम्ही हॉटेलमधनं आज निघणार आणि डायरेक्ट मग फिरणार आणि मग घराकडे जाणार असं प्लॅनिंग आजचं. आणि आता नाश्ता करतात बाकीची. आता ह्यो रवलो नाश्ता करूचो आणि मी रवलो आहे तू नाही देऊन मी रवलो आहे रे बाबा. मी कशाक रवलंय तारा सांगितलं. ह्यो एडिटिंग केल्यान ह्याने 2 व्हिडिओ एडिट केल्यान मस्तपैकी 2 तास घालवल्यान एडिट करू. आणि आत्ता सकाळी 5 वाजता उठान लोड करून सगळं रेडी झालं आज एकदम हाफ पॅन्ट घालून. तर आता मित्रांनो नाश्ता करणार आणि मग निघणार इथून. काय विशेष आहे विशेष बघ काय आता आज काय रे ही भाजी आहे बटाट्याची भाजी पॅटीस. नाश्ता किती घेतलाय तर दाखवू नको तात दाखवूचा माता ती बघा तिकडे नाश्ता करतो 2 जण. ते झालेलं नाही तुझं नाही रे दाबून खाल्ल्याने आणि तुझे अंडी खाऊचे त्यांची. काल त्याने रात्री जायला म्हणलं आता माझी घरी मला वर्षा गोवा दाखवणार आहे. दाखव काय काय आज आता खरा गोवा आता खरा करू पुढे खरा गोवा सुरू तुझा खरा गोवा सुरू. एक होईल इसले तुझं काय होणार आहे तिथे अख्खं दुकान घेऊन देतो तुला. हे पुरं दुकान आठवा मला. तर मित्रांनो आजच्या दिवसाची सुरुवात तर बाबूने केलीच असेल आणि आता आमचं अजून काही ठरलं नाही ठरतंय थोडं कारण की बाबूला जायचं आहे घरी लवकर. तर आमचा उद्याचा प्लॅन आमचा स्किप करावा लागणार आहे बहुतेक. नाही तर उद्याचा 1 दिवस राहायचा होता पण बाबूच्या डोळ्यांमुळे तो प्लॅन आमचा स्किप करूचा लागणार आहे. पण ठीक आहे आजचा दिवस जेवढं काय आता सुरलेला सगळा करूचा. मेन आधी बीच राहिला आहे तो कुठला तरी एक बीच करायचा आहे. आणि आता पहिला आम्ही तिकडे जाणार आहे पॅरा रोडला जिथे नारळाची झाडं आहेत रस्त्याच्या दुतर्फा ते आम्हाला करायचं होतं. आणि नंतर बघू म्हापसा मार्केट फिरायचं आहे आणि एक चर्च आहे पणजीमध्ये ते करायचं आहे. असे 2-3 ठिकाणं करायची आहेत आणि मग संध्याकाळी झाल्यावर सगळं निघू. सारंगचे काका काय आहे हे सोकेले झोपला तो हॉटेलमध्ये. आज सारंगच्या काकांना मोठं काम आहे. पुढेच घेऊन बस नंतर मला मस्तपैकी माझ्या गळ्यात गेम आला बॅग राहिली आहे तिकडे. बघा काय ते
चलो चलो म्हणता नाही हो जाताला बाबा बाय असं काय करतो ते तर मित्रांनो हॉटेल ओपसमधनं नाश्ता करून निघालो आता आणि हॉटेलला बाय बाय केलं मस्तपैकी नाश्ता वगैरे झालेलो दाबूनच दर वेळा नाश्ता होता काय कळत नाही असं म्हणजे आमच्यात कोकणात दाबून जेवलंच की नाही पेटभर जेव पोटभर नाश्ता केला हो. या बरोबर असा गेला गोव्यात इल्या करणार माका सुधारा नाही 2-4 दिवस पण मस्तपैकी फिरण्याचं काम झालेलं हॉटेल भारी आता कुठे जायचंय हॉटेल भारी होता हॉटेल मस्त सगळी सोय आहे. बाबल्याची सगळी सोय बाबल्यावर एक हो. बटन दाबल्यावर बाकला ती वस्तू गरम होता. पाणी आंघोळी Direct माणूस दारातच डायरेक्ट घेऊन ये या चांगलं नाही तरी तो घेऊन ये साहेब शेट आहेत ना जाऊ कॉफी मागवल्यावर पाणी आहे बिनी आहे सगळे साबण बिबण आणून दिले फटाफट मस्त सोय खरोखर मस्तपैकी एक लॉक करून दिलंय नळ खोलताना मारणारच पानं आणूचं लागणारच ऐका नाही जमा ते नाही ते मी केलंय ते ह्याचा केलंय मी क्लसचा ता यांका माहित नव्हता ते ह्याने नळ सैल करून ठेवल्याने मला माहिती होतं तिकडचा एक कॉक फिरवायचा होता त्यावेळी इकडे पाणी येत असं होतं असतं असंच आहे ते त्यामुळे मी केलं ते पण ते त्याचं दुसरं ते केलं चालू आणि हे बंद पडलं ते गरम पाण्याचं थंड पाणी येतच नव्हतं सांगते तुका दाबलं इथं आणि पुन्हा थंड पाणी थंड गरम येई नाही ना मुटकोच मारलं ते बुतुरच जाऊन राहून माका जाम असं आहे वर्षा म्हणता काय आहे झालं या काय झालं तामग तर येतं ना बाहेर मुटको जो लावले त्या थ्रेडच्या बुतुरच जाऊन राहून पण बाहेर नळाची त्याची वाट लावली माझी चुकी नाही गरम पाणी येत नव्हता मग शेवटी त्या लावले मुटको तर गरम सरसरावून जाईला कडकडीत आगीरके आणखी 15 मिनिटं आंघोळ केलं नाही तर आई तापून देणार नव्हती काय आपलं बरं त्याच्या मारलो की घराकडे येऊन तसं लावून घे म्हणजे या एगो तापव पाणी हा कर ता कर डायरेक्ट बटन दाबल्यावर पाणी नळ नाही दुसऱ्या दिवशी नळ नाही दिसत सारंग बाळ झोपलाय बघा कसा मी झोपवतो पोरां मुलांना बघा मस्तपैकी काकाच्या मांडीवर गादी बिदी घेऊन झोपलाय तर त्याला वाटतंय म्हणजे बेडवरच झोपलाय थांबा याशी आपल्याकडे करते काय वर्षा कसं वाटलंय गोवा फिरून पण काल रात्रीची फिरण्यात दुकानं वगैरे म्हणजे दुकानं वगैरे ना दुकान होती काय भारी भारी सेल वेल लागलेला तो गोव्यातलं नाच केलं नाही ना तू माझ्या वांगड्या चल ना गो म्हणजे साथ चल ना गो माका कसा वडीत केला? नेत होता गो गो तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहे पॅरा रोडने तयार करायला मैंने प्यार किया की शूटिंग इधर ही हुई माझा मरण काढल्याने धावण व्हिडिओ करूच्या नादात शे तर मित्रांनो आता पॅरा रोड च्या आता फोटोशूट करणार आहोत फोटो काढणार आहोत भात पण आहे या बघा भात पिकला कापूक माणसा कोण नाही आहेत ही बघा यांका घेऊन इलंय टोपी बिपी घालून दोघांका मस्तपैकी 2 साईटिक माड आणि मध्ये रस्तो भारी रोड भाता केसूर मस्त गो हे बघा इकडे पण शेती आहे टोपी घाला ना गॉगल कुठे आहे पटकन तू रेडी आहे मी पोज नाही सांगणार होता ती मागची स्कूटर त्याच्या गेली ना सेंटर घ्यायचं फक्त रेडी राहायचं तो बघ चल अरे या साईडला अजून हा चल चल वाढवी पड अशी पड काय अरे होतच जाऊ तू वाक ना तिच्याकडे पटकन त्या घे जवळ अजून कमरेत ना फोके चल चल काय थँगाच्या काय करते हा चल पोज मारा पटकन अरे तू
पकड मला तू. हा, पाठी असं पाय. हा. चल चल हा एकमेकांकडे बघ काय तिनं पाय आहे ह्यो असं पाय असं असं हे बघ, हे असं पूर्ण बघ ह्यो. हा. मग असं. पुणग्याचे पण काढायचे आहेत. माझं नको आहे त्यांचंच काढ काय ते. तुझं नाही, cancel नाही झालं? नाही मला नको आहे. आता झाला इकडे बघ. हात जरा खाली येतो. बस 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 मस्त इकडे बघ दोघांनी. एक दोन तीन एक दोन तीन एक दोन तीन चल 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 हा एक हात तसाच केसात चचत केसात खाली आहे बस या साईडला बघ इथे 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 हा बस वर बघ जरा. तर मित्रांनो इथला फोटोशूट करून झाला पॅरा रोडमधच्या इथला आणि आता आम्ही चाललो बीचवर. पॅरा रोड वरून निघाला तो शॉट नाही घेतला ना सांगितलं तुला नाही सांगितलं बाई बीचवर चाललो. तिच्या बीचवर कोण चाललं बीच मला सांगलंच ना बीचवर जाऊचा म्हणून. आधी तर चर्च बघू चर्च मग आता नको कंटाळ घेऊ सगळी बघितली मग. मेन चर्च गोव्यात नंतर बोलशील पिक्चर मध्ये "छे, ह्याचा काय विनून नाही पिक्चर मधला नाही सांगणार आहे मी तेवढा. माका बीच बघूच होतो. तर मित्रांनो आता फायनली आम्ही इथे पोहोचलो आहे पणजीतल्या चर्चमध्ये. बाबूने काहीतरी वेगळं सांगितलं मगाशी पण आमचा प्लॅन इथेच यायचा होता. बीचवर जायचं आहे पण नंतर जायचं आहे. आणि पणजीत आम्ही याआधी पण आलेलो पण या चर्चला व्हिजिट करायला वेळ नव्हता तेवढा त्यामुळे ते स्किप केलं म्हणून आज यायचं होतं. तर आता आम्ही पोचलो सगळे पणजीतला या चर्चमध्ये. हे चर्च बऱ्याचशा मूवींमध्ये तुम्ही पाहिलं असेल आणि तुम्ही इथे आला पण असाल. मी तर बघितलं आहे पण या सगळ्यांना दाखवायचं यांच्यासाठी जरा विशेष होतं आहे. ही आपली सगळी पलटण येता. तर मित्रांनो या चर्चमध्ये वर जायला तर नो एंट्री आहे. तर बाहेरूनच बघितलं. पूर्वी कधीतरी गेलेलंच आठवतं आम्ही आलेलो तेव्हा. तर आता इथे एक बाहेर फोटो काढून आता पुढच्या स्पॉटला. आम्ही आलो आहोत म्हापशात पुन्हा. आणि लास्ट आपल्या गेल्या रात्री जे आपलं डिनर झालं तो सगळ्यांचा एक्सपिरियन्स एवढा काही खास नव्हता.
म्हणून आमच्या सबस्क्रायबरनी आम्हाला हे सजेस्ट केलं इथे आणि ते सुद्धा आम्हाला इथे घेऊन आलेत. श्रद्धा क्लासिक म्हणून म्हापशामध्ये हे पण लोकल गोवन फूड मिळते इथे. आणि बाबू आणि पूनम यांनी 2-3 दिवस व्हेजच खाल्लं आहे, तर त्यांना आता निघतो आहे, म्हणजे निघायचं आमचं फायनल झालं आहे. तर आम्ही निघणार आहोत संध्याकाळी. तर आता म्हणून त्यांना फिश खायचं होतं, म्हणून या आता लोकल रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत. आणि सुरुवात करता हे बघ पदार्थ दाखवलंच का? मस्त आहे. हे बघा राईस, भात, बसून काय करतो सुरमई, सोलकढी आहे मस्तपैकी. रात्रीपेक्षा आजचं जेवण खूप भारी होतं. रात्रीचा दिवस पण मी रात्र पण आठवलं नाही. तसं पण जेवण बघा ना, मस्त फ्रेश एकदम सगळा होता जेवण. पण हे अजून पापलेटच सोलता काय आता, म्हणजे फक्त जेवणच चांगलं नाही, सगळं साफसफाई पण एकदम खतरनाक, एकदम टकाटका. पुणग्या नदी बघा केवढा खाला, पुणग्या ना आज सगळ्यांच्या ताट साफ केलं ना पुणग्या. आत्ता ताटात ज्या होतात मुळे, जोगल्याची भाजी, सुकाट, सुरमई बी मागवलेलं आहे, डाळ, कोलंबी कालवण होता आणि सोलकढी, वालीची भाजी. बघा तो सायकलकडे चालवता. माझं फोटो काही कसं लावलंय, तुझं पण ना, माझं पण आलं. हे पण नाना, हे पण नाना माड्यावर चढलेत माडीगाडी. अरे हे बघ, हे बघ पाठी सगळे त्याच्यात. थांबा, ह्या पुणग्याने भाऊ, ताबा पुणग्याने भाऊजी ताबा. आणि हो तू हो बघ गिटार वाचलं तर. जेवण वगैरे करून झाला, मस्त होता जेवण. आणि जर म्हापशात येलात तर म्हापशा मार्केटच्या समोर यावा. आणि हे बघा मस्त श्रद्धा क्लासिक, मस्त जेवण.